फ्रेंड, कसे आहेत ना? मजेत ना? मी रितिका शिंदे, रितिका किचन्समध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आजची रेसिपी आहे पनीर टिक्का. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला आता आपण साहित्य पाहूया. घरगुती मसाला 4 चमचे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा कांदा मसाला आणि पनीर टिक्का मसाल्याचं 1 पॅकेट घेतले. 4 टोमॅटोची मी स्वच्छ धुवून त्याची प्युरी केलेली आहे. 100 ग्रॅम मी पनीर घेतलेले, आवश्यकतेनुसार तेल आणि आपल्याला गरज असले तर पाण्याचा आवश्यकता. आता चला आपण कृती करूया. आधी मी कढई तापाय ठेवत आहे. आम्ही पनीरचे स्क्यूब करणार आहे, छोटे छोटे. अशा प्रकारचं आपलं पनीरचे स्क्यूब केलेले आहेत आपण. ते मोकळे करून घ्यायचे आहेत. आता आपण शॅलो फ्राय करण्यासाठी तेल टाकत आहोत. तेल तापल्यानंतर मग पनीर टाकून घेऊया. तेल आपलं तापलेलं आहे. एक एक पनीर आपण सोडून घेणार आहे आणि गॅस पूर्ण स्लो ठेवायचा, कारण पनीर उडतं. आणि थोडं थोडं टाकून शॅलो फ्राय करणार आहे मी. तुम्ही कच्चंही टाकू शकता, तुमची चॉईस. तर मी तळून टाकते. अशा तऱ्हेनं आपलं पनीर सगळं फ्राय झालेलं आहे. आता तेल तापलेलंच आहे. मी 4 टोमॅटोची प्युरी केली ही ती प्युरी मी सगळी टाकून घेत आहे. आणि ह्या टोमॅटोच्या प्युरीमधलं सगळं पाणी निघून गेल्याशिवाय कुठलेही मसाले व कुठलेही जिन्नस वापरायचे नाही. एक 15 ते 20 मिनिटांनंतर ना सगळे जिन्नस टाकून घेणार आहोत आपण. आणि टोमॅटोला प्युरीला तेल सुटलं, छान चव देते हे, कारण टोमॅटोला जास्त पाणी असतं आणि हे पूर्ण पाणी शोषून घेतल्याशिवाय टाकायचं नाही. हा मसाला तुम्ही कच्च्या दुधातही टाकू शकता. आता आपण मसाले टाकून घेऊया. कांदा मसाला, धने पावडर, पनीर टिक्का मसाला, घरगुती लाल तिखट. हे मसाले पूर्णपणे तेल सुटोसपर्यंत ट्रान्सफर करून घ्यायचे आहे. आणि पूर्ण ही प्रोसेस स्लो गॅसवर करायची.
अशा तऱ्हेने 15 मिनिटांनी आपल्या ग्रेव्हीला पूर्णपणे तेल सुटलेलं आहे. आता मी शॅलो फ्राय केलेलं हे पनीर सगळं टाकून घेत आहे ग्रेव्हीमध्ये. आणि चवीनुसार मी मीठ टाकत आहे. पंधरा मिनिटांनी आपली भाजी तयार होत आहे. अशा तऱ्हेने 15 मिनिटांनी आपली भाजी तयार झालेली आहे. मी गॅस ऑफ करत आहे आणि भाजी सर्व करून तुम्हाला दाखवत आहे. अशा तऱ्हेने मी आता भाजी सर्व करत आहे. तुम्ही बघू शकता. ही भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. अशीच नवीन नवीन रेसिपी घेऊन तुमच्यासाठी येत जाईन. बाय.